कोलंबी म्हटलं ना की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. असाच आज एक पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे ठेचा भरली कोलंबी. साधारण मला ना आज मार्केटमध्ये इतक्या मोठ्या छान पद्धतीचे मिनी टायगर प्रॉन्स म्हणू शकतो तसे मिळाले होते. काय आहे, त्याचं तोंड तसंच ठेवलेलं आहे, पण आतनं व्यवस्थित साफ केलं गेलेलं आहे. इथे मी मध्ये कट मारला होता, तो व्यवस्थित कट मारायचा आणि आतमधला जो धागा आहे तो मात्र काढायचा आणि ते विसरायचं अजिबात नाही आहे. 10 प्रॉन्स घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, अर्ध लिंबू, धणा जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ. सगळा मसाला व्यवस्थित प्रॉन्सला लागलेला आहे. आता आपण एक प्लेट घेऊया, त्याच्यावरती ठेवूया आणि हे बाजूला ठेवून पुढचा जो ठेचा करायचा आहे त्याची तयारी करून घेऊया. एक छोटा चमचा तेल, लसणाच्या पाकळ्या साधारण एक 7-8 घ्यायच्या आहेत, जिरं घेऊया 1 चमचा, मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट कमी आहेत त्याच्यामुळे मी एक 8-10 मिरच्या घेतल्यात. त्याला छान परतायच्या आहेत. गॅस बंद करूया. ठेचा म्हटल्यावरती ठेचावाच लागतो, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर, एक मोठा बाऊल आणि आता मिरची आणि लसूण तेलावरती परतून घेतलंय, त्याच्यामध्ये मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं, आणि आता ठेचून घेऊया. मस्त असं व्यवस्थित त्याला ठेचून घेतलेलं आहे. ठेचा तयार आहे. आता आपल्याला मस्तपैकी स्टफिंग करायचं आहे आणि पुढची प्रोसिजर. आता ठेचा घ्यायचा आणि आवडीनुसारच भरायचा आहे, कारण ठेचा झणझणीत झालेला आहे. हा एकदा भरला की त्याला असं पॅक करायचं आणि ह्याला टूथपिकने फक्त बंद करून टाकायचं. आणि अशा प्रकारे हे सगळे आपण मस्तपैकी ठेचा ह्याच्यामध्ये भरून घेऊया. प्रॉन्स मस्तपैकी भरून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ, सगळं थोडंसं मिक्स करूया. गॅस ऑन करूया. तेल, आणि आता हा जो एक प्रॉन्स भरलेला आहे त्याच्यावरती मस्तपैकी घोळून घेऊया. आणि हे चांगले असे पिठावरती घोळले की मग आपल्याला गरम तेलावरती गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे, कारण प्रॉन्स शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे काढून घेऊया. झणझणीत अशी ठेचा भरली कोलंबी तयार आहे. मस्त असं लिंबू घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ते पिळायचं आणि गरमागरम आपण मस्तपैकी फस्त करायचं. काय लाजवाब लागतं माहिती आहे. करून पहा. पण करून पाहिल्यानंतर काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे की ही झणझणीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.